हाय हाय माया तुरनाने जाते सोचे उठाते बैठत बही तुर सुरी कहा आवे तुरनाने जाते सोचे हाय हाय माया तुरनाने जाते सोचे तुरनाने जाते सोचे तुरनाने जाते सोचे हे हाय तुरनाने जाते सोचे उठाते बैठत बही तुर सुरी कहा आवे तुरनाने जाते सोचे उठाते बैठत बही तुर सुरता आवे तुरनाने जाते सोचे हाय हाय माया तुरनाने जाते सोचे तुरनाने जाते सोचे तुरनाने जाते सोचे अरे हाय तुरनाने जाते सोचे उठाते बैठत बही तुर सुरता आवे तुरनाने जाते सोचे हाय हाय माया तुरनाने जाते सोचे पथरामा तू बैठ बही तोर सुरता आथे वो तोला देखे बिना गोरी चूल्हा हारुथे वो हाय हाय माया तुरनाने जादे सोचे हाय हाय संगी तुरनाने जादे सोचे अधरस दम बह्या तुरी यादी आती रे तुरी माया म बह्या चोला हारुती रे हाय हाय माया तुरनाने जाती सोचे हाय हाय माया तुरनाने जाती सोचे आज मिलही काली मिलही के तोला सोचा वो तोला देखे बाहर गोरी आंसू मोरे चूहे वो उठाते बैठते बही तुर चोरी कहा आवी तुरनाने जाते सोचे हाय वो हाय तुरनाने जाते सोचे उठाते बैठते बही तुर चोरी कहा आवी तुरनाने जाते सोचे झुमुक झुमुक रंगना बह्या गजब सुहावे रे आज मिलू के बह्या गजब तड़पाए रे झुमुक
सोचे तोर नानी जादे सोचे आए ओ भाई तोर नानी जादे सोचे उठाते बैठते बही तोर सूरी कहा आवे तोर नानी जादे सोचे आए ओ भाई तोर नानी जादे सोचे। छत्तीसगढ़ी कलाकारों की सेवा में उपलब्ध है अशोका फिल्मस ऑडियो वीडियो स्टूडियो एंड एडिटिंग मिक्सिंग लैब, जो करेंगे मल्टी डिजिटल रिकॉर्डिंग के साथ आपके स्वर को सुमधुर बनाएंगे। निर्माता निर्देशक राज कुलकर्णी। मोबाइल नंबर है 73891384